त्या चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। कैलासवासी गुरुवर्य रघुनाथ उर्फ बापी मेस्त्री यांच्या स्मृतीप्रित्यर्थ श्री सद्गुरू संगीत कला आणि सांस्कृतिक मंडळ सावंतवाडी यांच्यातर्फे वसंत स्मृती या संगीत मैफलीचा शानदार शुभारंभ सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला। सदाबहार गीतांच्या सुरेल मैफलीत रविवारची संध्याकाळ पार पडली। वसंत स्मृती या कार्यक्रमाचा शुभारंभ सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला। प्राध्यापक वसंत कानेटकर, पंडित वसंतराव देशपांडे, संगीतकार वसंत प्रभू, वसंत पवार, संगीतकार वसंत देसाई, गीतकार वसंत निनावे, कविवर्य डॉक्टर वसंत सावंत यांच्या प्रतिभेतून साकार झालेल्या गीतांचा सदाबहार नजराणा या आगळ्या वेगळ्या संकल्पनेवर आधारित ही मैफिल केशवसूत कट्टा, मोती तलाव, सावंतवाडी इथं सादर करण्यात आली। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हनं मीडिया पार्टनर म्हणून या संगीत रचनेचं चित्रकरण केलं। म्हणून
यावेळी युवराज लखमराजे सावंत भोसले, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, ज्येष्ठ नाट्य दिग्दर्शक भाऊ साळगावकर, मंडळाचे अध्यक्ष निलेश मेस्त्री, किशोर सावंत, वैभव केंकरे, हेमंत खानोलकर, ॲडव्होकेट सिद्धी परब, पूजा दळवी, नीरज भोसले, नितीन धामापूरकर आदी उपस्थित होते। या कुठेतरी लोकप्रबोधन, मग नाटक असतील, गीत असतील, कादंबऱ्या असतील, कथा असतील, वेगवेगळ्या आपल्या त्यांच्या कार्याच्या जोरावरच त्यांनी आपल्या समाजात वेगळा ठसा उमटवलेला आहे आणि त्यांच्या कार्याची कुठेतरी दखल आणि त्यांच्या या कार्याचं स्मरण व्हावं या उद्देशाने निलेश मेस्त्री सरांनी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे। तर मी या ठिकाणी एवढंच त्यांना सांगू इच्छितो की खरोखरच निलेश मेस्त्री सरांचा आगळा वेगळा कार्यक्रम आखण्याचा त्यांचा प्रयत्न असतो। या संगीत विद्यालयाची नाटकं वगैरे आम्ही बसवली, त्यालाही खूप प्रतिसाद मिळाला। बाबींच्या बद्दल सांगायचं काय, बाबी एक हिरा होता आणि त्या हिऱ्याला हे लोक पाचू मारतायत हे पाहून आम्हाला त्याचं कौतुक वाटतं। तुमच्या या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा। 8 मार्चला वसंतोत्सवाला सुरुवात झाली आणि एक मेसेज माझ्या मोबाईलला आला की आम्ही एक कार्यक्रम बसवला होता, पण तो माझ्या एखादी वेगळं काही करण्याची डोक्यात इच्छा होती आणि काय कोणाला पण ती देवाने इच्छा पूर्ण केली आणि तो एक मला मेसेज मिळाला। त्यात मला ती वसंतोत्सवाची माहिती मिळाली। तर मी परवाना फोन केला सिद्धी परवा, की म्हटलं असं एक आलाय मेसेज, आपण तसं एक करूया का एक वेगळा विचार, हे सगळे वसंत। मग त्याही म्हटलं वसंत म्हणतात, भाऊसाहेब आमच्या भाऊंचं पण नाव वसंतच आहे, म्हटलं त्यांनाच आपण त्या दिवशी बोलवायचं आणि अशी वेगळी थीम आज यावेळी आम्ही ह्या ठिकाणी सादर करतो आहोत। मग त्यामध्ये अनेक वसंत आहे, वसंत कानेटकर आहे, वसंत देशपांडे आमचे वसंतराव आहेत, संगीतकार वसंत प्रभू आहेत, वसंत पवार, वसंत देसाई, वसंत निनावे, असे अनेक वसंत यांना एकत्र घेऊन हा वसंत बहार, वसंत स्मृती हा कार्यक्रम आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत। आणि आपला या कार्यक्रमाचा उदंड असा प्रतिसाद नेहमीच असतो आणि आजच्याही कार्यक्रमात तो असेल आणि पूर्ण कार्यक्रम तुम्ही हा सगळ्यांनी बघायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे आणि सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना आपला आशीर्वाद तुम्ही द्यायचा आहे। अध्यापक मिलिंद भोसले आणि आमचे दुसरे नेहमी आम्हाला सहकार्य करणारे कैलासवासी आमचे मित्र किंवा आमच्या परिवारातले कैलासवासी ॲडव्होकेट दीपक नेवकी साहेब यांचा पण स्मृती दिन मागच्या मला 8-10 दिवसापूर्वी झाला। मला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही, पण आज या ठिकाणी त्यांना आम्ही आदरांजली या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही अर्पण करतो। या शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घडत असताना चैत्रामध्ये वसंत बहरतोय आणि या ठिकाणी संगीत रजनी या ठिकाणी होत आहे। त्या संगीत रजनीला मी मनापासून शुभेच्छा देतोय। पहिलं मी सांगायचं म्हणजे उत्सुक आहे की लोकांना माहीत नसणार, पण थोडे लोकांना माहीत नसतात, जुने लोकांना माहीत असणार, पण शिवरामराजे पण होते, त्यांचं पण ते एकच डिग्री होती त्यांची आणि ते पण इंडियन क्लासिकल म्युझिकमध्ये होते आणि ते नवीन पिढीला माहीत समजायला पाहिजे आणि ते महत्त्वाचं आहे, तर म्हणून सांगायचं उत्सुक आहे, एवढंच मी म्हटलं। आणि आज ह्या कार्यक्रम निलेश मेस्त्री आणि त्यांचे सहयोगी ते कार्यक्रम उपस्थित केलेलं आहे इथं आणि ते भयंकर चांगला कार्यक्रम आहे की इथं आणि ह्या जागात मी सांगितलं केव्हा ते आले होते मला भेटायला, मी त्यांना तेच विचारलं इथं कसं घेतलं, केशव कटावर कशाला, आणि मग त्यांनी मला सांगितलं की इथं लोक येत राहतात आणि फिरत राहतात आणि ऐकत राहतात की गाणं ऐकतील आणि ते करतील आणि ह्या मुलांना आणि ह्या पुढच्या पिढीना म्हणजे ते लोकांना पोचायला पाहिजे आणि चालता चालता ते ऐकतील तरी तेच महत्वाचं आहे। आणि म्हटलं भयंकर चांगलं आहे आणि तो स्टँड पण एकदम चांगलं आहे म्हणजे, आणि इथं मला वाटतं की मला वाटतं राजवाडापर्यंत तरी आवाज पोहोचवता किंवा तुम्ही माईक चेक करत होता तर तिथपर्यंत पोहोचवता, तर मला बरं आहे की म्हणजे राणी साहेब तरी आणि राजे साहेब तरी ते तरी ऐकतील तिथपर्यंत, तर तेच महत्वाचं आहे। आणि ते राहून पण पाटेकर तरी ऐकतील ते सगळ्यात महत्वाचं आहे आणि सगळ्यांना इथं म्हणजे त्यांच्या इथं म्हणजे त्यांना आशीर्वाद देतील आणि मी तुम्हाला इथं शुभेच्छा देतो या कार्यक्रमासाठी आणि असेच कार्यक्रम ठेवा आणि असंच काय मदत लागेल। मी सांगितलं की म्हणजे शिक्षण म्हणजे मी म्हणत नाही की मुलांना शिकवायला पाहिजे संगीत कसं गायचं, पण आपलं इंडियन क्लासिकल म्युझिक काय आहे आणि इथलं काय कला आहे ते मुलांना सांगायला पाहिजे, ते महत्वाचं आहे। म्हणजे आमची मागची म्हणजे तुमच्या सगळ्या पिढ्यांना माहीतच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना प्रेम आहे, पण ते पुढच्या पिढींना ते प्रेम आवड पाहिजे, ते महत्व करायचं आहे। तर तसंच त्याच्यामध्ये काय मदत लागेल तर 100% आपण मदत करू आणि त्याचंच असंच पुढच्या वाटचालीसाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ह्या कलाकारांना शुभेच्छा देतो।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.